हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. वेलकम टू माय चॅनल व्लॉग विथ रूपम. आणि या व्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. या व्लॉगमध्ये आज आपण बघणार आहोत एक अशी रेसिपी जी तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता. तर ते आहे इडली आणि चटणी. तर इडली आणि चटणी करण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत. आणि इडली कशी करायची त्याची रेसिपी आणि चटणी कशी करायची त्याची रेसिपी आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर हा व्लॉग चालू करायच्या आधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंटही करा. तर आता आपण या व्लॉगला स्टार्ट करूया. तर इडली बनवण्यासाठी आपल्याला लागेल बॅटर. तर ते बॅटर बनवण्यासाठी पहिल्यांदा तर आपण 3 वाटी इडलीचे तांदूळ घेणार आहोत. मी मेजर करण्यासाठी एक अशी वाटी घेतलेली आहे की त्या मेजरमेंटने मी माझे जे बॅटर आहे त्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते मेजर करून घेईन. तर त्याच्यामध्ये मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि 1 टेबलस्पून मेथीचे दाणे टाकलेले आहेत. देन त्याच वाटीने मी 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तर याचं जे प्रमाण असणार आहे, जर 3 वाट्या तुम्ही तांदूळ घेत असाल तर 1 वाटी तुम्ही उडीद डाळ घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही हे बॅटर बनवू शकता. तर हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आपण 7 ते 8 तासासाठी भिजत घालणार आहोत. आणि इडली सॉफ्ट व्हावी यासाठी आपण 1 वाटी पोहेही भिजत घालणार आहोत. तर आपण हे 1 वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तेही आपण भिजत घालणार आहोत. हे सारे 7 ते 8 तास भिजून झाल्यानंतर आपण त्याचे छान असे बॅटर बनवणार आहोत. तुम्ही इथे माझं हे बॅटर बघू शकता. हे किती छान स्मूथ आणि सॉफ्ट दिसत आहे. तर ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती एकसारखी असावी आणि ते 7 ते 8 तासासाठी आपण फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता की हे किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत आणि त्याच्या इडल्या बनवणार आहोत. तर इडली बनवण्यासाठी इडली पात्रामध्ये आपण 1 ग्लास पाणी ठेवणार आहोत. ते पाणी जसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये इडलीच्या ज्या प्लेट्स असतात त्यामध्ये इडलीचं बॅटर टाकून इडल्या बनवणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आता हे पाणी गरम झालेलं आहे आणि आपण इडली प्लेट्समध्ये आता या इडल्या बनवणार आहोत. तर इडली प्लेट्सला थोडंसं ऑइल लावून घ्या जेणेकरून इडल्या इझिली निघतील. तर आता तुम्ही बघू शकता की मी इथे आता इडली प्लेट्समध्ये हे बॅटर घालून आपण इडल्या बनवणार आहोत. जसे साऱ्या प्लेट्समध्ये आपण इडली करून झाल्यानंतर 7 ते 8 किंवा 10 मिनिटासाठी आपण ह्या इडल्या बनण्यासाठी ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता. तर वेट फॉर 10 मिनिट्स आणि आपली इडली रेडी होईल. वाव. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशा ह्या इडल्या फुललेल्या आहेत. तर खूप छान असं टेक्स्चरही आलेलं आहे, खूप छान असा रंगही आलेला आहे. तर खूप छान अशा ह्या इडल्या दिसत आहेत. इडली बनलेली आहे. तर त्यासोबत लागणारी जी चटणी आहे खोबऱ्याची चटणी ती आपण बनवणार आहोत. तर हिरवी चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागेल बारीक चिरलेले खोबरे, फुटाण्याची डाळ, शेंगदाणे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि साखर. हे चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तडका देण्यासाठी आपल्याला लागेल हळद, जिरे आणि मोहरी. तुम्ही कढीपत्ताही ॲड करू शकता. तर हे सगळं साहित्य यूज करून आपण ही हिरवी चटणी बनवणार आहोत. पहिले तर मी या तडका पॅनमध्ये थोडंसे तेल टाकून ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या थोड्याशा फ्राय करून घेणार आहे जेणेकरून त्याचा एक छान असा फ्लेवर येतो चटणीमध्ये. तर मी ह्या अशा थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे काही साहित्य आहे ते आपण एका मिक्सी जारमध्ये ॲड करणार आहोत आणि मिक्सी जारमध्ये आपण ही चटणी बारीक करणार आहोत. तर मिक्सी जारमध्ये तुम्ही जेव्हा ही चटणी स्टार्ट करायला घ्याल त्यावेळी अशा प्रकारे थोडंसं पाणी घालत आपण ते बारीक करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की स्मूथ अशी मी चटणीची कन्सिस्टन्सी बनवलेली आहे आणि खूप छान अशी चटणी दिसते. तर याच्यानंतर आपण याला तडका देणार आहोत. तर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये मी थोडंसं ऑइल टाकलेलं आहे. देन जिरे, मोहरी आणि हळद ही ॲड केलेली आहे आणि तुम्ही हिंग आणि कढीपत्ताही ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपला तडका रेडी आहे आणि आता आपण या चटणीवरती तडका देणार आहे. खूप छान अशी ही पद्धत आहे आणि तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.
खूप छान सॉफ्ट अशा इडल्या होतात आणि चटणीही खूप टेस्टी होते. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असे नवीन नवीन फूड व्लॉग्स, ट्रॅव्हल व्लॉग्स घेऊन येणार आहोत. तर नक्कीच तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.